संघांचा आढावा घेतलेला, पहिल्यांदा काय त्याविषयी सांगा? नाही, ही गोष्ट खरी आहे की एकंदरीत साहेबांनी स्वतः जातीनिशी उपस्थित राहून सकाळी 8 वाजल्यापासून संपूर्ण मुंबापुरीतली 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. एकंदरीत त्या आढाव्यामध्ये विभागाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष, शाखाध्यक्ष, महिला पुरुष आणि गटाध्यक्षांची नेमणूक या विषयावरती पूर्णपणे भर होता. आणि एकंदरीत परिस्थिती प्रत्येक मतदारसंघाची काय आहे त्याची संपूर्ण अवलोकन करून घेतले आणि ती माहिती हातात आल्यानंतर आता पुढची वाटचाल कशी करायची ते आम्हाला आणखी सुलभ होईल. आणि म्हणून त्यांनी जातीनिशी उपस्थित राहून त्याची संपूर्ण माहिती घेतली. शिवाय त्यांना काही सूचना करायच्या होत्या, त्या सूचनाही त्यांनी आपापल्या विभाग अध्यक्षांना दिलेल्या आहेत. काही ठिकाणी त्यांना जर काही बदल करायचे असतील, जी मागणी बऱ्याच दिवसांपासूनची होती, त्या ठिकाणी काही बदल करण्याची सूचना साहेबांनी स्पष्टपणे दिलेली आहे. काम न करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची कान उघडणी देखील केलेली आहे, पदावरून दूर व्हा अशा देखील म्हणाले. मला असं वाटतं की खरोखर जर मला काम करायचं नसेल तर आपण जागा अडवण्यात पॉईंट नाही. आणि त्यामुळे त्यापेक्षा जर जागा रिक्त केली तर दुसऱ्या कोणाला तरी काम करता येईल, कारण माझ्या पलीकडे पण आणखीन खूप कार्यकर्ते आहेत जे काम करू शकतात. अशा प्रकारची साहेबांची भावना होती आणि ती भावना त्यांनी त्या ठिकाणी बोलवून दाखवली. कोकण दौरा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्या 1 ते 9 डिसेंबर अशी माहिती मिळते. हा, अजून कोकण दौऱ्याचं त्यांनी तारीख निश्चित केलेली आहे, परंतु कन्फर्मेशन अजून त्याचं आलेलं नाही. ते आल्यानंतर रितसर तुम्हाला कळेलच की साहेब कोकणामध्ये स्वतः जाणार आहेत आणि पूर्ण कोकण दौरा करून येणार आहेत. एकंदरीत गेले 5-6 महिन्यापासून तुम्ही जर पाहिलं तर संपूर्ण मुंबई शहरामध्ये आमचे वेगवेगळे मेळावे होतात, गाठीभेटी होतात, आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांना भेटतो आहोत. आणि त्याच्यानंतर सगळं हे एकंदरीत सगळं घुसळून झाल्यानंतर पुढील काय वाटचाल करायची हे सगळं पाहिल्यानंतरच आता 27 ऑगस्टला तिकडे गोरेगावला आपण गटाध्यक्षांचा 27 नोव्हेंबरला गोरेगावला आपण संपूर्ण दिवसाचा तो मेळावा घेतलेला आहे. आणि तशा प्रकारच्या सूचनाही गेलेल्या आहेत. तर जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे, तर त्यांनी सांगितलेलं की माझ्यावरती खोट्या स्वरूपाचा हा गुन्हा आहे आणि मी आमदारकीचा राजीनामा दोन गुन्हे माझ्यावरती अशा पद्धतीने दाखल. नाही, मला असं वाटतं की हा सरकारचा त्यांचा